नमस्कार, मी वृषाली नेमन. कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी गाजर हलवा एक वेगळा प्रकार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी पाव किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून आणि किसून घेतले. पाव लिटर दूध घेतले, मिल्क पावडर घेतली 20 ग्रॅम आणि साखर घेतली छोटी वाटी. इथे मी काजू आणि बदाम, वेलची ह्यांची पेस्ट करून घेणार आहे, म्हणजे पावडर करून घेणार आहे. कढई गरम झाली आहे, त्यात दूध घेऊया घालून. आता यात किसलेला गाजर. आता 7 ते 8 मिनिटांसाठी गाजर आपण चांगला शिजवून घेऊया. आता झाकण लावून मीडियम गॅसवर ठेवून देऊया. आता आपण झाकण उघडून चेक करूया. गाजर आपला व्यवस्थित शिजलेला आहे. मिल्क पावडर, इथे मी बदाम आणि काजू आणि वेलची ह्याची पेस्ट करून घेतली, म्हणजे पावडर करून घेतली, ती घेऊया. आता यात साखर, साखर चांगली मिक्स करायची आणि पुन्हा आपण झाकण लावून 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवून देऊया. आता झाकण उघडूया. इथे आपला गाजर हलवा तयार आहे. गॅस बंद करून सर्व करूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा.